नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण हॉटेलसारखी वेज कोफ्ता करी अगदी घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण ह्या सर्व भाज्या परतून घेणार आहोत। तर भाज्या किती प्रमाणात घेतल्यात त्या मी तुम्हाला दाखवते। तर इथे मी गाजर अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेला आहे, बीन्स अर्धा वाटी हे सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, मटार पाव कप हे मिक्सरला जाडसर वाटून घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हळद, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि 1 इंच आलं किसून घेतलेला आहे। गॅसवरती मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल सुद्धा टाकून घेतलेला आहे। आता आपण त्यावरती आलं आणि मिरची परतून घेणार आहोत। 1 मिनिटभर आपल्याला ही परतून घ्यायची आहे। आता आपण यामध्ये गाजर काढून घेऊया। बीन्स आणि मटार। आता आपल्याला हे फुल गॅसवरती एक 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे काही पाणी असेल ते निघून जाईल। इथे आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत आणि मस्त त्या कोरड्या सुद्धा झालेल्या आहेत। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हळद। आता हे सुद्धा यामध्ये एकजीव करून घेऊया। आणि आणखीन आपण 1 ते 2 मिनिटांसाठी या सर्व भाज्या परतून घेऊया। तर इथे आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत। गॅस बंद करून घेऊया आणि ह्या पूर्णपणे थंड करून घेऊया। तोपर्यंत आपण उर्वरित तयारी करून घेऊया। ग्रेव्हीची तयारी करून घेणार आहोत। त्यासाठी मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि 5 ते 7 काजू घेतलेले आहेत। तर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत। कढईमध्ये मी 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेले आहे। तर सर्वात अगोदर मी काजू तळून घेते। आपल्याला जास्त हे काळे नाही करायचे, थोडेसे 1 ते 2 मिनिट आपण तेलामध्ये फक्त परतून घेणार आहोत। हे बघा, काजू मी 1 ते 2 मिनिट परतून घेतलेले आहेत। तर काढून घेऊया। आणि याच तेलामध्ये आता आपण कांदा तळून घेणार आहोत। जसं आपण बिर्याणीसाठी कांदा लाल करून घेतो ना, त्याच प्रकारे आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे। तर इथे आपला कांदा तळून तयार झालेला आहे। तर काढून घेऊया आणि हा आता आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत। जोपर्यंत आपला कांदा थंड होतोय तोपर्यंत आपण कोफ्ते तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। 2 उकडून वरचे साल काढून घेतलेले बटाटे, इथे 2 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे, 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, 1 टीस्पून गरम मसाला, 50 ग्रॅम पनीर घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण उकडून घेतलेले बटाटे किसून घेणार आहोत। बटाटे इथे मी किसून घेतलेले आहेत। आता पनीर सुद्धा यावरतीच किसून घालणार आहोत। किसून घेतल्याने काय होईल, आपण जेव्हा कोफ्ते तयार करू ना तर ते तुटणार नाही, एकदम व्यवस्थित तयार होतील। त्यासाठी आपल्याला हे बटाटे आणि पनीर या प्रकारे किसून घ्यायचं आहे। तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही मॅश सुद्धा करून घेऊ शकता। हे बघा, इथे आपलं पनीर आणि बटाटे दोन्ही सुद्धा किसून झालेले आहेत। आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि आपण ज्या भाज्या परतवून घेतल्या होत्या त्या सुद्धा मी सगळ्या यामध्ये काढून घेते। बटाट्याने छान बाइंडिंग येतं, त्यासाठी आपण यामध्ये बटाटा सुद्धा वापरलेला आहे। आता आपण यामध्ये कॉर्नफ्लोअर काढून घेऊया आणि मैदा। भाज्यांमध्ये आपण अगोदरच मीठ टाकलेलं, त्यामुळे पनीर आणि आपण जे बटाटे घेतलेले त्यापुरतच आपण यामध्ये मीठ काढून घेतलेला आहे आणि गरम मसाला।
आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया। तर या प्रकारे आपलं इथे गोळा मळून तयार झालेला आहे। आता आपण याचे कोफ्ते तयार करून घेणार आहोत। तर छोटासा एक बॉल आपल्याला बनेल इतकं आपल्याला हे हातावर काढून घ्यायचं आहे। आणि या प्रकारे असे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत। हे बघा, त्याच प्रकारे आपण सर्व तयार करून घेऊया। तर इथे आपले सर्व कोफ्ते बनवून तयार झालेले आहेत। मी थोडासा कोरडा मैदा यावरती असा भुरभुरून घेते या प्रकारे, आणि हे थोडेसे असे हलवून घेते जेणेकरून ते तेलामध्ये आपण टाकू तेव्हा एकमेकांना असे चिकटले जाणार नाहीत। कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे। आता आपण हे यामध्ये काढून घेऊया आणि एकदम लो ते मीडियम गॅसवर आपण हे तळून घेणार आहोत। इथे आपले सर्व कोफ्ते तळून तयार झालेले आहेत। तर काढून घेऊया। तर इथे आपला कांदा पूर्णपणे थंड झालेला आहे। तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये कांदा काढून घेऊया आणि यामध्येच आपण काजू सुद्धा काढून घेणार आहोत। आणि यामध्ये मी अर्धा कप थंड पाणी ॲड करते। आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया। कांदा आणि काजू मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे। यामध्येच मी 1 टेबलस्पून दही ॲड करते आणि हे सुद्धा मिक्सरला फिरवून घेते। कांदा, काजू आणि दहीची पेस्ट इथे आपली बनवून तयार झालेली आहे। कोफ्ता करीच्या ग्रेव्हीसाठी लागणारं उर्वरित साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, 1 टेबलस्पून फ्रेश क्रीम, चवीनुसार मीठ, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर। इथे काही खडे मसाले आणि कोरडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये 1 तेजपत्ता घेतलेला आहे, 1 मसाला वेलची, 2 हिरवी वेलची, 2 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, 1 टीस्पून कश्मीरी लाल मिरचीची पावडर घेतलेली आहे, अर्धा टीस्पून जिरा पावडर, अर्धा टीस्पून धना पावडर आणि पाव चमचा हळद। गॅसवर कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेला आहे। तर आपण त्यामध्ये सर्वात अगोदर सर्व खडे मसाले काढून घेणार आहोत। तमालपत्र, मसाला वेलची, हिरवी वेलची, लवंग आणि दालचिनीचा तुकडा। हे मिनिटभर आपण परतून घेऊया। यामध्येच आपण आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि ही सुद्धा मिनिटभर परतून घेऊया। आपण जे कोरडे मसाले घेतलेले ते सर्व मी यावरती घालून घेते आणि हे सुद्धा यामध्ये एकजीव करून घेते। यामध्येच आपल्याला टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे। टोमॅटो आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे। आता आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतलेली ती यामध्ये काढून घेऊया। मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि हे सुद्धा यामध्ये ॲड करते। आता आपण हे यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि छान याला एक उकळ काढून घेणार आहोत। इथे ग्रेव्हीला मस्त उकळ आलेला आहे। गॅस आपण स्लो करून घेणार आहोत आणि झाकण ठेवून ही ग्रेव्ही एक 4 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत। साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहेत। तर झाकण उघडून बघूया। इथे आपली ग्रेव्ही मस्तपैकी शिजलेली आहे। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत
कारण का आपण कोफ्त्यांमध्ये सुद्धा मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे। आणि यामध्ये मी अर्धा कप गरम पाणी ॲड करते, कारण का ही ग्रेव्ही आता सध्या घट्ट आहे। आपण थोडीशी याला पातळ करून घेऊया आणि मस्तपैकी उकळवून घेऊया। ग्रेव्हीला इथे मस्त उकळ आलेला आहे। यामध्ये आपण जो गरम मसाला घेतलेला तो काढून घेऊया। वरतून जेव्हा ग्रेव्ही उकळत असते तेव्हा गरम मसाला ॲड केल्याने भाजीला आणखीन चव छान येते, त्यामुळे आपण हा गरम मसाला एकदम लास्टला टाकलेला आहे। आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि जी फ्रेश क्रीम घेतलेली आपण ती सुद्धा यामध्ये काढून घेऊया। आणि आपण जी कसुरी मेथी घेतलेली ती आपल्याला हातावर अशी चोळून टाकायची आहे, जेणेकरून भाजीला स्वाद खूप छान येईल। आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया आणि आणखीन ही ग्रेव्ही 1 ते 2 मिनिटांसाठी उकळवून घेऊया। तर इथे आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे। आपण जे कोफ्ते तयार करून घेतलेले ते यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये एकजीव करून घेऊया। तर इथे आपली वेज कोफ्ता करी बनवून तयार झालेली आहे। गॅस बंद करून घेऊया आणि मस्तपैकी याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली वेज कोफ्ता करी बनवून तयार झालेली आहे। ही तुम्ही चपाती, पराठा, नान, राईस इत्यादींसोबत खाऊ शकता। जर घरी पाहुणे येणार असतील किंवा घरातील माणसांसाठी काहीतरी खास बनवायचं असेल तर ही एक उत्तम रेसिपी आहे। शिवाय या निमित्ताने सर्व भाज्या देखील आपल्या पोटात जातील। तर मग कधी बनवताय वेज कोफ्ता करी? लवकरच बनवा व तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला उत्साह मिळेल व तुमच्यापर्यंत अशाच आणखीन नवनवीन रेसिपीज येत राहतील। तर आजचा रेसिपीचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।